नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण मस्त अशी झटपट होणारी भेंडीची भाजी बघणार आहोत। उन्हाळ्यामध्ये खूप वेळ न लागता पटकन होणारी ही रेसिपी आहे। चला तर मग वेळ न लावता ही भेंडीची भाजी कशी बनवायची चला आपण बघूया। सगळ्यात आधी आपल्याला भेंडी जी आहे ही फ्राय करून घ्यायची आहे। तर बघा इथे भेंडी मी थोडीशी मोठी मोठी कट करून घेतलेली आहे। पॅन मध्ये मी तेल वगैरे अजून टाकलेलं नाहीये। आता आपल्याला थोडं तेल असं भेंडीवरती टाकून घ्यायचं आहे। तेल टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला भेंडीला छान असं परतवून घ्यायचं आहे। म्हणजे भेंडीचा जो चिकटपणा असतो तो निघून जातो आणि भेंडी छान अशी टेस्टी लागते। बघा इथे भेंडी जी आहे ही छान अशी फ्राय करून झालेली आहे। तुम्ही बघू शकता हलकासा याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे। आता ही भेंडी आपण काढून घेऊ आणि पुढे आता आपल्याला काय करायचं आहे ते आपण बघूया। आता ज्या पॅन मध्ये आपण भेंडी फ्राय केली त्याच पॅन मध्ये थोडंसं तेल आपल्याला अजून वाढवून घ्यायचं आहे। जवळपास 3-4 चमचे तेल मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे। तेलात आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, अर्धा चमचा जिरे, साइडला 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी टाकलेली आहे, ठेचून घेतलेला आहे मी। त्याचबरोबर 1 कांदा बारीक कट केलेला, थोडासा बारीक कट केलेला कढीपत्ता। आता हे सर्व आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे। आजची जी आपली रेसिपी आहे ती अगदी झटपट तयार होणारी आहे। उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे, कारण किचन मध्ये आपल्याला बराच वेळ थांबायला आवडत नाही, भरपूर गरम होतं। त्यामुळे अशाच झटपट रेसिपीज मी टाकणार आहे, तर कंटिन्यू बघत राहा। आणि आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, फॅमिली फ्रेंड सोबत शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका अशा छान छान आणि उन्हाळा स्पेशल रेसिपीज बघण्यासाठी। तर बघा इथे मी हे छान असं परतवून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपल्याला 1 बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे। गॅसची फ्लेम आपल्याला लो करून घ्यायची आहे। 2 चिमटी हळदीची पावडर, हळदीची पावडर टाकून झाल्यानंतर आता यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊ। आपण आपल्या आवडीनुसार लाल तिखट जे आहे हे कमी जास्त करू शकतो। चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण यामध्ये, आणि अगदी थोडासा गरम मसाला यामध्ये आपण टाकू, कारण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये गरम वस्तू खायला नको जास्त, म्हणून गरम मसाला थोडा अगदी कमीच टाकायचा आहे आपल्याला। आता हे सर्व आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे। गॅसचा फ्लेम आपण लो ठेवलेला आहे, कारण सुके मसाले आपण यामध्ये ऍड केलेले आहे। यामध्ये आपण 1 चमचा धण्याची पावडर टाकून घेऊ, 1 चमचा जिऱ्याची पावडर, हे सुद्धा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। सर्व मसाले छान असे एकजीव होण्यासाठी आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे बघा, आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मसाले थोडेसे छान असे शिजवून घ्यायचे आहेत। तर बघा इथे 3-4 मिनिटं झाकण ठेवून मी हे छान असं करून घेतलेलं आहे। सर्व मसाले जे आहेत हे छान असे एकजीव झालेले आहेत। टोमॅटो, कांदा, हे बघा थोडंसं आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला फ्राय केलेली भेंडी टाकायची आहे। भेंडी सुद्धा छान आपण मिक्स करून घेऊ। यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे। खूप सुंदर चव येते लिंबूमुळे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा। आणि अशा छान छान झटपट होणाऱ्या व्हेज रेसिपीज माझ्या बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा। पुन्हा एक वेळेस छान असं परतवून घेऊ आपण। इथे मी भाजीची जी क्वांटिटी आहे ही कमी ठेवलेली आहे। तुम्ही आपल्या घरातल्या मेंबरनुसार क्वांटिटी कमी जास्त करू शकता। इथे मी आता थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे। आता अगदी 2-3 मिनिटांसाठी आपल्याला झाकण लावायचं आहे। तर इथे मीडियम फ्लेम वरती 2-3 मिनिटं झालेली आहेत। बघा आपली भेंडी किती छान दिसते। यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ। तर बघा इथे आपली मस्त अशी उन्हाळा स्पेशल झटपट होणारी भेंडीची जी भाजी आहे ही खाण्यासाठी रेडी झालेली आहे। तुम्ही पण अशा प्रकारे भेंडीची भाजी घरी बनवून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवा। आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करा। टेक केअर, बाय बाय।